गोकुळ सोबत गोकुल. कोकणात आंबा काजू बागायतदार यांच्या झालेल्या नुकसानीबाबत त्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यासाठी व कोकणकडे लक्ष देण्यासाठी या राज्यकर्त्यांना सुबुद्धी दे असं साकडं माहीम दादरचे आमदार व मातोंडगावचे सुपुत्र महेश सावंत यांनी श्रीदेव जयतीरी चरणी घातला आहे. पाहूयात. काय प्रतिक्रिया असेल, काय सांगा? कोकणातले सगळेच उत्सव येण्याची खूप इच्छा असते. म्हणजे तुम्ही जयतीर असेल, घोडमुख असेल, सोनुर्लीची आमची जत्रा असेल, सातेरीची असेल किंवा अंगणेवाडी असेल, कुणकेश्वर, सगळ्यांना यायची खूप इच्छा असते. पण जसा वेळ मिळतो त्याप्रमाणे आपण येतो. कारण शेवटी कोकण हा सगळा देवस्थानचा ठिकाण आहे. जिथे जाऊ तिथे एकापेक्षा एक चांगले आपले देवस्थान आहेत आणि जागृत देवस्थान आहेत, ज्याला हाक मारल्यानंतर कधी कुठल्याही कठीण परिस्थिती म्हणजे नवसाला पावणारा किंवा ज्या प्रसंगापासून दूर करण्यासाठी आपण त्याची आराधना करतो. आणि ते खरोखर मला तर खूप अनुभव आहे आमच्या घोडेमुखाचा. कधी कठीण परिस्थितीत हाक मारल्यानंतर त्यातून आपोआप काहीतरी मार्ग निघून त्यातून कुठला तरी चांगला प्रसंग येतो. म्हणून मी कोकणातले आता वेळेअभावी मला ते मिळत नाही, परंतु लहान असताना जयतीर आम्ही कधीच सोडलं नव्हतं. मला वाटते हल्ली आता जवळजवळ मी नाही म्हटलं तरी 5-6 वर्षांनी जयतीर आलेलो होते. पण काल सातेरीचा वाढदिवस होता, तर काल मला यायची इच्छा होती, पण कालसुद्धा यायला जमलं नाही. परंतु काल तिकीट कॅन्सल करून मग शेवटी शुक्रवारची तिकीट आम्ही घेऊन जयतीराचं दर्शन घेण्यासाठी आज आलो. कोकणात सध्या आंबा काजू बागायतदारांवर सध्या संकट आहे, तर काय साकडं घातलंय जयतीर? जयतीराला मी एवढेच साकडा घालतो, जे कोण सध्याचे राज्यकर्ते आहेत त्यांना सुबुद्धी दे. कालचा सुद्धा जो मोर्चा होता तो फक्त आम्हाला काय कोणाची अडवणूक करायची नव्हती, परंतु मुख्यमंत्र्यांनी जी चेष्टा केली आमच्या कोकणाच्या बागायतदारांची, 220 रुपये पर झाड एवढा त्यांनी ते नुकसान भरपाई डिक्लेअर केले. आज तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे की कोकणात एका झाडाला कमीत कमी 400 ते 500 रुपये खताला लागतात आणि आपली घोर चेष्टा केलेली आहे. आज तुम्हाला माहिती नसेल, नाशिकला कुंभमेळा येतोय, काहीतरी 13 साधू संतांचे ग्रुप आहेत, असे काहीतरी त्याला शब्द आहे, त्यांच्या आपापसात भांडणं झाले तर बसल्या जागी प्रत्येक ह्याला 5-5 कोटीची डिक्लेअर केली. मग 13-5 65 कोटी मुख्यमंत्र्यांनी जागेवरती केलं आणि 2000 कोटीचा तिथे खर्च होणार आहे. देवस्थानाचा आहे, धर्माचा काम आहे, चांगलं आहे, परंतु 2 वर्षानंतर त्याचा पूर्ण सुराळा होणार आहे. एअरपोर्ट बनवणार तिथे नाशिकला, एवढा एअरपोर्टला जागा डबल एअरपोर्ट बनवतात, तो एअरपोर्ट पूर्ण 1 वर्षानंतर बाद होणार आहे. तिथे ना कुठली विमान जाणार, रस्ते एवढे बनवणार, झाडाची कत्तल करणार आहे, एवढं बनवणार. त्यापेक्षा माणूस म्हणून जगतोय कोकणी माणूस, कधी कोकणी माणूस कोणाकडे हात पसरत नाही, परंतु आजची 2-3 वर्षामध्ये खरोखर ह्या वातावरणाचा, क्लायमेटचा इफेक्ट त्यांच्या बागायतवरती होता. आज तुम्ही आता कोकमसुद्धा होत नाही, काजू होत नाही आणि आंबा होत नाही. आणि कोकणाची जी काही आर्थिक कणा आहे त्या 3 याच्यावरती अवलंबून असतं, काजू, कोकम आणि आंबा. आणि तेच जर ढासळला तर कोकणी माणूस जगणार कसं? कारण आजकाल शेती जरा कमी करतात आणि ते फक्त भात शेतीच असते. ह्या तिघांवरती त्यांचा पूर्ण वर्षाचा आराखडा तयार असतो. त्यासाठी मी जयतीराकडे एवढाच साकडा घालतो की खरोखर त्यांना सुबुद्धी आणि कोकणाकडे लक्ष द्यावं.